13वा गोवा मराठी चित्रपट महोत्सव गोव्यात सध्या चालू आहे आणि मला वाटतं एक असे ॲक्टर, एक असे गायक ज्यांचा आवाज पूर्ण गोव्याच्या, मी म्हणेन की फक्त ज्यांना गाणं आवडतं किंवा गाणं ऐकलं आहे त्यालाच नाही, तर मला वाटतं की अशा युवा पिढीपर्यंत एक आवाज ज्यांचा सगळे लोक फॅन आहे. राहुल देशपांडे आमच्याबरोबर आहे. सर, वेलकम टू गोवा. थँक्यू व्हेरी मच. थँक्स अ लॉट. कसं वाटतं गोव्यात येऊन? सगळ्यात आधी कसं वाटतं? म्हणजे कामासंदर्भात येणं बरं वाटतं की हॉलिडेसाठी येणं? मला कायम गोव्यामध्ये गोवेकर जे रसिक आहेत ते इतके मनापासून गाणं ऐकतात आणि इतकं त्यांनी मनापासून संगीतावरती प्रेम केलेलं आहे पिढ्या दर पिढ्या. म्हणजे माझे आजोबा पण इथे खूप यायचे. माझे आजोबा इनफॅक्ट खूप अस्खलित कोकणी बोलायचे. मी इतका राहिलो नाही त्याच्यामुळे मला जमत नाही. पण मला वाटतं की इकडे जर तुम्हाला दाद मिळाली ना तर तुम्हाला जगात सगळीकडे दाद मिळते. आणि इकडे जर तुम्हाला सांगितलं की बाबा हे नाही जमलं तुला, तर मग दुसरं काहीतरी करायला पाहिजे असं मला वाटतं. मी का म्हटलं युवा पिढीपर्यंत, कारण आजकाल युवा पिढी आम्ही म्हणतो की वेस्टर्न कल्चर किंवा वेस्टर्न गाणी ऐकतात, इंडियन जास्त कमी ऐकतात वगैरे सगळं म्हणतात. पण आपलं नाव मी युवा पिढीकडून जास्त ऐकलंय गोव्यात. तरी त्याचं रिझन काय वाटतंय सर तुम्हाला? मला नाही माहिती. मी जसा गात होतो तसाच मी गातोय. मला वाटतं यूट्यूबमुळे असेल किंवा मी वेगवेगळ्या फॉर्ममध्ये लोकांसमोर येतो. जज म्हणून आलोय, कधीतरी नाटकांमधनं आलोय. आणि मला खूप मुद्दाम सांगावं असं वाटेल की मी इथे माझी सगळी संगीत नाटकं खूप लोकांनी डोक्यावरती घेतलेली आहेत. मग ते पहिलं कट्यार काळजात घुसली असेल किंवा मानापमान असेल किंवा संशय कल्लोळ असेल किंवा सोबत असेल. आणि मला वाटतं तिथनंच कुठनं तरी मला अभिनयाचा अंग एक मला वाटतं की एक डेव्हलप व्हायला लागला आणि त्याच्यातनं ही चित्रपट निर्मिती झाली. आणि निपुणला असं वाटलं, निपुण धर्माधिकारी आमचे जे डिरेक्टर आहेत, की ही भूमिका मी करू शकेन. आणि आय एम व्हेरी हॅपी की मी ही भूमिका मनापासून करू शकलो. मला आजी नो रिग्रेट्स की मी हे असं नाही असं करायला पाहिजे होतं. जसं मला निपुणनी ब्रीफ केलं होतं तसा मी याच्यामध्ये काय म्हणतात त्याला स्वतःला पाहू शकलो आणि मी ते करू शकलो. सर, मी वसंतरावबद्दल बोलतोय कारण मला वाटतं हे तुमच्या मनाच्या एकदम जवळचं फिल्म असेल. कारण तुम्ही जे प्ले करतायत रोल ते पण तुम्हाला ॲक्च्युली प्ले करताना भरपूर हेल्प पण झालं असेल, कारण तुमचंच हे फॅमिलीमधलंच हे आहे. जेव्हा कास्टिंग झाली तेव्हा हे सगळं डोक्यात होतं का? मला निपुणने काही बोललं होतं का तुम्हाला? मला वाटतं हे ॲक्च्युली डबल एजेड स्वॉर्ड म्हणतो ना आपण, दुधारी तलवार ज्याला म्हणतो, तसं होतं हे माझ्या बाबतीत. बिकॉज माझा आणि माझ्या आजोबांचा तसा सहवास नव्हता. म्हणजे आय वॉज ओनली 4 years old, क्लोज टू 4 years when I lost him, like he passed away when I was 4. आणि त्याच्यानंतर मला वाटतं की फक्त संगीताच्या माध्यमातून असेल किंवा आजीकडनं ज्या गोष्टी रोज ऐकायचो, माझ्या आईवडिलांकडनं ऐकायचो, त्याच्यातनं मला आजोबा कळत गेले. आणि अर्थात जेव्हा गाणं मला कळायला लागलं तेव्हा मग मला त्या गाण्यातली काय सहजता म्हणूयात, त्या गाण्यातला विचार म्हणूयात, त्या गाण्यामागचा पण एक विचार जो असतो प्रत्येक गायकीतला, तो मला हळूहळू कळायला लागला. आणि मला कळायला लागलं की हा स्पेक्ट्रम केवढा मोठा आहे या माणसाचा. आणि जेव्हा चित्रपट करायचा विचार आला माझ्या डोक्यामध्ये, तेव्हा निपुणनी ज्या पद्धतीने तो स्क्रीन प्ले लिहिला होता, प्रत्येक सीन लिहिला होता, मला असं वाटतं की कुठेतरी निपुणला हा कॉन्फिडन्स होता की तो म्हणला, राहुल दादा ही भूमिका तूच करायचीस. मी त्याला हेही विचारलं की आर यू कॉन्फिडंट की मी हे करू शकेन, बिकॉज खूप वेगळ्या शेड्स आहेत त्या भूमिकेमध्ये. मी सर मला असं वाटतं ही तूच करू शकशील. सो मी त्याचा कॉन्फिडन्स बघितल्यानंतर मला असं वाटलं की नो, आय शुड गिव्ह इट अ शॉट, आय शुड गिव्ह इट लाईक 100% सिन्सिअर शॉट. आणि फॉर्च्युनेटली मला वाटतं की हे जे काय तुम्हाला पडद्यावरती दिसलं आहे हे सगळं क्रेडिट माझ्या निपुणचं आहे. मी माझा म्हणतो कारण त्याच्याबरोबर मी 3 नाटकं केलेली आहेत. आणि तो जेव्हा 24 का 22-23 वर्षाचा होता तेव्हा पहिलं संगीत नाटक त्यांनी माझं केलं आहे. सो हे मला खूप आनंद होतो की मला ह्या चित्रपटाकरता जो एक नॅशनल अवॉर्ड मिळाला गाण्याकरता. यू विल बी सरप्राईज की मला कोणचं गाणं हे माहिती नाही. सगळी जी मी गाणी गायलो मी वसंतराव करता, मला आजच ते पत्र मिळालं आहे. त्या सगळ्या गाण्यांकरता हा मला अवॉर्ड मिळालेला आहे. आणि ते अवॉर्ड पण मी आमच्या निपुणच्या नावाने करतो. कारण त्याला जर हे दिसलं नसतं, त्यांनी जर हे व्हिज्युअलाइज केलं नसतं तर हे काहीच घडलं नसतं. सर, स्ट्रगलचं स्वरूप बदललेलं असेल. स्ट्रगल आधी पण होते, आता पण स्ट्रगल्स आहेत. काय वाटतं तुम्हाला की आता जास्त स्ट्रगल करावं लागतं कारण नवीन सुद्धा काही कलाकार येतात, सिंगर्स येतात? काय वाटतं? मला वाटतं प्रत्येक काळाची परिस्थिती असते आणि त्या परिस्थितीशी जगणं हा कायम असतो. त्याच्यामुळे परिस्थिती बदलते,
काळ बदलतो पण स्ट्रगल हा बदलत नाही. हा प्रत्येक काळाला तो खूप रेलेव्हंट असतो आणि तो प्रेझेंट असतो. त्यामुळे तेव्हाची जे काही एक परिस्थिती होती, सर्कमस्टन्सेस होते, त्याच्याशी झगडा करण्याकरता मला वाटतं की ते परिश्रम असतील की ती एक आतमध्ये चिकाटी असेल, जिद्द असेल, पर्सिव्हिअरन्स असेल, हा त्या काळामध्ये पण तितकाच लागायचा आणि आजही तितकाच लागतोय. फक्त परिस्थिती बदललेली आहे. आज आपल्याकडे जशी ही माध्यमं खूप आहेत, त्यांच्या बरोबर राहणं हा पण एक स्ट्रगल झालेला आहे. जस्ट टू कॅच अप विथ द सोशल मीडिया, टू बी रेलेव्हंट ऑल द टाइम. आता पूर्वीसारखं चालत नाही की मी कुठेतरी एका डोंगरामध्ये जाऊन रियाज करतोय आणि माझ्या पुरतंच मी गाणं गातोय. मग ते जगाला कळणार कसं? आजचा काळ असा आहे की हे जगाला कळलं पाहिजे. जर तुम्हाला पुढे जायचं असेल कमर्शियली, तर मग काय करायला पाहिजे? तर मग वेगवेगळे आता माध्यमं आहेत, मग त्याच्यामधलंही स्ट्रगल आहे. मग त्याच्यामध्ये आता नवीन रील्स चालू झाली आहेत. हे सगळं मी जेव्हा मोठा होतो तेव्हा हे काही नव्हतं, पण आता मी पण करायला लागलो आहे. ते म्हणजे मला करायला लागतं म्हणून नाही करत आहे मी एन्जॉय पण करतो थोडंसं. आणि हे जर एन्जॉय केलं तरच त्याच्यामध्ये मजा आहे. अदरवाईज ते जितकं फेक वाटेल ना तुम्हाला, तितकं यू विल नॉट असोसिएट विथ दॅट. त्यामुळे मला वाटतं की प्रत्येक काळाचा स्ट्रगल हा युनिक असतो आणि त्याची मजा असते. मला वाटतं एक वाक्य तुमचं, जेवढं फेक वाटेल तेवढं कनेक्ट नाही होणार. मला वाटतं हे एकदम महत्त्वाचं आहे. रिअल गोष्टीकडे लवकर कनेक्ट होतं. आणि सर, शेवटचा तुमचा मला हा इनिशियल खूप आवडला आणि मला वाटतं की हे खास तुम्ही प्रोग्रामसाठी डिझाईन करून घेतलंय? नाही, माझी डिझायनर जी आहे मी ॲक्च्युली आज काही अगदी सिम्पल येणार होतो. मला जब्बा सापडला, मी तो घातला. मे बी उद्या मी काहीतरी जनरल शॉर्ट्स आणि शर्टमध्ये येईन, पण बरं झालं मला जब्बा सापडला आणि नेमकं त्याच्यावर रा लिहिलंय. सो माझी डिझायनर काहीतरी वेगवेगळं करत असते आणि आय डोंट क्वेश्चन हर. आय जस्ट गो विथ द फ्लो. जे तिला पाहिजे ते मी घालतो आणि फॉर्च्युनेटली ते लोकांना आवडतं अँड बिकम्स अ ट्रेंड. सो आय एम हॅपी. सर, थँक्यू व्हेरी मच. मला वाटतं खूप बरं वाटलं आपल्याशी बोलून आणि थँक्यू. परत कधी गोव्यात आलं तर नक्की सांगा सर. आम्हाला तुमच्याबरोबर एक चहा कॉफी प्यायला नक्की आवडेल. थँक्यू सर. थँक्यू.